नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण पाहणार आहे आळूच्या पानाच्या वड्या। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य हे 4 पाने घेतलेले आहेत बघा आळूची, 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, 2 चमचा लसूण आणि आलं टेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये, अर्धा लिंबू आहे, हे तीळ आहेत बघा सफेद तीळ 1 चमचा, चवीपुरतं मीठ आहे, कोथिंबीर आहे, आपल्याला लागणारे हळद, जिरे धने पावडर, गरम मसाला पावडर आणि लाल मिरची पावडर। तर आपण आता बनवायला सुरुवात करूया। तर ह्याच्यामध्ये बघा 1 वाटी बेसन पीठ, चवीपुरतं मीठ, हे सफेद तीळ आहेत बघा, अर्धा चमचा हळद आणि लाल मिरची पावडर आहे, तिखटवाली आहे, 2 चमचे टाकते आणि आलं आणि हे लसूण बघा असं टेचून घेतलेलं आहे बारीक, धने जिरे पावडर 1 चमचा, गरम मसाला पावडर 1 चमचा आणि हे अर्धा लिंबू आहे बघा, कोथिंबीर। मी तुम्हाला ह्या झटपट वड्या बनवून दाखवते, कारण जर बाकीचं साहित्य करस्तोर लय वेळ लागतो तर अशानंच झटदिशी होतात। आणि एक वेगळी पद्धत तुम्हाला दाखवते। आता हे मिक्स करून घ्यायचं एकदम, हे बघा अशा पद्धतीनं पूर्ण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कालवून घ्यायचं, थोडं घट्टच कालवून घ्यायचं। आता मी 1-2 मिनिटांनी आपण बनवायला घेऊया। हे बघा मी एक ताट घेतलेलं आहे आणि हे आपण मगाशी पीठ कालवलेलं आहे बघा। तर आता हे स्वच्छ धुवून पानं घेतलेली आहेत बघा। आता ह्यांना पलटी करायची, जर जास्त मोठी पानं जर असेल ना तर ही शीर काढायची, एकदम ही कवळी पानं आहेत ती ताजी अशी। ह्याला ना वेळ कमी लागतो बनवायला। आता मी ह्याच्यामध्ये बघा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, मी भरपूर वड्या दाखवल्यात, हिरव्या मिरचीच्या ह्यांच्या दाखवलेल्या आहेत, माझ्या भरपूर वड्यांच्या रेसिपी आहेत, तुम्ही बघून घ्या। सगळ्या बाजून असं पातळ व्यवस्थित लावायचं। हे बघा अशा पद्धतीने सगळीकडून लावून घ्यायचं। हे असं दुमतून आता मी बघा पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये ना आपण 1 चमचा तेल टाकूया, तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आणि गॅस बारीकच करायचा बघा, कारण हे गरम झालेलं आहे आणि आपण ह्याच्यामध्ये ठेवून भाजून घ्यायच्या बघा, बारीक गॅसवर भाजायच्या। आता मी तवर हे भाजते तवर मी दुसऱ्याला लावून घेते। हे बघा आता अशा पद्धतीने आपण सगळ्या पानांना लावून घ्यायचं। जाड जरी पानं असली त्यांना ही अजून चांगली, कारण हे माझे ना घरचे आहे ते पानं, त्यामुळे हे बारीक बारीक मी घेतलेले आहे ते। हे बघा अशा पद्धतीनं सगळ्या पानांना लावून घ्यायचं। जरी डबल जरी पान टाकलं ना तरी चालेल, मोठं घेतलं तरी चालेल। हे असं भाजून घ्यायचं चांगलं बघा, हलवून फिरवून भाजून घ्यायचे बघा। हे बारीक गॅसवर होतं, एका साईडनं आता आपलं चांगलं भाजलेलं आहे बघा, तुम्हाला दाखवते। हे बघा असे तर दुसऱ्या साईडून भाजून घ्यायच्या, बारीक गॅसवर भाजायच्या, फास्ट गॅस करायचा नाही। हे बघा आणि ह्याच्यावर ना थोड्या वेळ मी झाकण ठेवते, एकदम बारीक गॅस करायचा। हे बघा आपण थोड्या वेळ झाकण ठेवलं होतं तर आपल्या ह्या बघा वड्या चांगल्या भाजलेल्या आहेत बघा। आणि जर आपल्या तशा अशा ठेवल्यानंतर जर नाही भाजल्या ना, साईडनं बघा अशा कमी भाजतात थोड्याशा, तुम्हाला मी दाखवते। तर आपण अशा करायच्या, उभ्या धार अशा लावून ठेवायच्या। माझ्या बघा दोन्ही साईडनं पण चांगले शिजलेले आहेत, अशा भाजून निघाल्या चांगले। हे बघा अशा उभ्या करायच्या, मग हे बघा माझ्या भाजलेल्या आहेत सगळीकडून। तर आपण मी जरा थोडंसं गार होऊन देते, मग कट करून थोडंसं तव्यामध्ये आपण भाजून घेऊया।
आपल्या वड्या बघा ह्या आता चांगल्या थंड झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला कापून दाखवते. हे बघा चांगले भाजलेले आहेत बघा एकदम अशा. जर तुम्हाला हे जरा थोडंसं तेल टाकून जरी परतायचं असल्या तर परतायच्या, नाही परतल्या अशा खाल्ल्या तरी कापून चालते त्या, कारण आपण हे तळून घेतलेले आहेत, चांगले वापरले त्या. बारीक गॅसवरही करायचं, छान लागते त्या. जर तुम्हाला ही जर आळूची नवीन पद्धतीच्या मी वड्या बनवून दाखवल्या तर आवडल्या तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.